सो नाऊ लेट्स डिस्कस अबाउट द पॉप्युलेशन. तर सगळ्यात पहिल्यांदा पॉप्युलेशनची व्याख्या काय, आता त्याची डेफिनेशन काय. इंडिव्हिज्युअल ऑफ द एनी स्पेसिस, कोणत्याही स्पेसिसची इंडिव्हिज्युअल ग्रुप करून राहतात, इंटरब्रीड करतात आणि एका सिमिलर रिसोर्ससाठी कॉम्पिटिट करतात आणि ते सगळ्याची त्याची मिळून काय बनते, पॉप्युलेशन बनते. त्यानंतर काय दुसरं म्हणजे पॉप्युलेशन हे सेक्स्युअलपासून पण असू शकते किंवा असेक्स्युअल पण असू शकतं. त्यानंतर असेक्स्युअल ग्रुप ऑफ द रिप्रोडक्शन, जसे ते बायनरी फिशनपासून ते पॅरामिशियमचं असेक्स्युअल, त्याचं पॉप्युलेशन असू शकतं किंवा सेक्स्युअलपासून पण पॉप्युलेशन बनू शकतं. त्यानंतर काय पॉप्युलेशन इकॉलॉजी. तर पॉप्युलेशन इकॉलॉजी इज अन इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट ऑफ द इकॉलॉजी. आणि हे काय करतं, पॉप्युलेशन इकॉलॉजीला आणि पॉप्युलेशन जेनेटिक्स आणि इव्होल्युशनला कनेक्ट करतं. तर पॉप्युलेशन इकॉलॉजी कनेक्ट्स द इकॉलॉजी अँड द पॉप्युलेशन जेनेटिक्स अँड द इव्होल्युशन. आता पॉप्युलेशन ॲट्रिब्युटीजमध्ये पाहू आपण. पॉप्युलेशन ॲट्रिब्युटीजमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बर्थ रेट आणि डेथ रेट. आता समजा नंबर ऑफ द लोटस इन द लास्ट इयर किती आहेत, 20 आहेत. त्यामध्ये काय रिप्रोडक्शन झालं पुढच्या वर्षी, त्याच्यामध्ये 8 ॲड झाले, टोटल किती झाले 28. त्यामुळे बर्थ रेट किती झालं 8/20, त्यामुळे 0.4 पर इयर. 8/20 नंबर ऑफ द ॲडेड इंडिव्हिज्युअल अपॉन ओरिजिनल इंडिव्हिज्युअल. त्यानंतर डेथ रेट काय, नंबर ऑफ दी फ्रूट फ्लाय सपोज 40 आहेत, त्यामधले 4 डाय झाले एका वीकमध्ये, तर डेथ रेट काय झाला, 4 डाईड अपॉन ओरिजिनल, दॅट इज 0.1 इन 1 वीक. त्यानंतर सेक्स रेशिओ काय राहतो, द रिलेटिव्ह ॲबंडन्स ऑफ द मेल अँड द फिमेल इन द पॉप्युलेशन. जसं की 60% मेल आहे, 40% फिमेल आहे. आता काय पाहू आपण, एज पिरॅमिडमध्ये हे 3 प्रकारचे एज पिरॅमिड आहे. पहिला कोणता, एक्सपांडिंग आहे, दुसरा स्टेबल आहे आणि तिसरा डिक्लायनिंग आहे. एक्सपांडिंग, आता एज पिरॅमिडमध्ये काय आहे, सगळ्यात पहिल्यांदा त्याची डेफिनेशन पाहू. द ग्राफिक रिप्रेझेंटेशन ऑफ द डिफरंट एज ग्रुप फाउंड इन द पॉप्युलेशन विथ द प्री-प्रोडक्टिव्ह ग्रुप ॲट द बेस, reproductive ones in the middle and the post reproductive groups at the top, called as the age pyramid. आता याच्यामध्ये काय, एक्सपांडिंगमध्ये काय, रिप्रोडक्टिव्ह सगळ्यात जास्त आहे, मग रिप्रोडक्टिव्ह आणि मग पोस्ट रिप्रोडक्टिव्ह, हे असं एक्सपांडिंग ग्राफ आहे. तर त्याच्यानंतर स्टेबलमध्ये काय, रिप्रोडक्टिव्ह आणि रिप्रोडक्टिव्ह काय सेम आहेत आणि पोस्ट रिप्रोडक्टिव्ह डिक्रीजिंग आहे. आणि डिक्लायनिंग ग्राफमध्ये काय, रिप्रोडक्टिव्ह लेस आहेत, त्यानंतर काय रिप्रोडक्टिव्ह मोर आहेत आणि त्यानंतर पुन्हा पोस्ट रिप्रोडक्टिव्ह लेस आहेत. आता हे जे एक्सपांडिंग ग्राफ आहे त्याला काय म्हणायचं, ट्रँग्युलर एज पिरॅमिड. याच्यामध्ये नंबर ऑफ द रिप्रोडक्टिव्ह इंडिव्हिज्युअल्स व्हेरी लार्ज, रिप्रोडक्टिव्ह मॉडरेट आणि हे व्हेरी फ्यू. आणि त्यानंतर हा दुसरा स्टेबल आहे. स्टेबलला काय म्हणायचं, बेल शेप्ड एज पिरॅमिड. याच्यामध्ये काय असतात, रिप्रोडक्टिव्ह आणि हे रिप्रोडक्टिव्ह आणि हे रिप्रोडक्टिव्ह हे सेम राहतात आणि पॉप्युलेशन्स आणि पोस्ट रिप्रोडक्टिव्ह हे कमी राहतात. आणि हे जो तिसरा आहे डिक्लायनिंगला म्हणायचं अनशेप्ड एज पिरॅमिड. डिक्लायनिंगला काय म्हणायचं, अनशेप्ड एज पिरॅमिड. त्या याच्यामध्ये रिप्रोडक्टिव्ह आणि हे पोस्ट रिप्रोडक्टिव्ह कमी राहतात आणि हे जे रिप्रोडक्टिव्ह हे जास्त राहतात. त्यानंतर आता पॉप्युलेशन साईजला आपण डिनोट करतो यन, त्यालाच काय म्हणायचं, पॉप्युलेशन डेन्सिटी. पॉप्युलेशन साईज त्यालाच म्हणायचं यन, त्यालाच म्हणायचं पॉप्युलेशन डेन्सिटी. तर पॉप्युलेशन डेन्सिटी म्हणजे काय, नंबर ऑफ द इंडिव्हिज्युअल इन द पॉप्युलेशन. ते नंबर ऑफ द इंडिव्हिज्युअल एकदम कमी असतील किंवा एकदम जास्तही असतील. एकदम कमी म्हणजे 10पेक्षा कमी. त्याचं एक्झाम्पल काय, जसं की सायबेरियन क्रेन्स इन द भरतपूर वेटलँड. कोणत्याही वर्षामध्ये सायबेरियन क्रेन्स इन द भरतपूर वेटलँड 10पेक्षा कमी राहतात. आणि व्हेरी हायमध्ये काय येईल, सपोज मिलियन्समध्ये येईल, जसं की क्लेमॅडोमोनाज इन द पॉन्ड कसे असतील, त्यांची संख्या कशी असेल, हाय असेल एकदम. त्यानंतर आपण आता काय पाहू, व्हेरिएशन कोणामध्ये, सपोज आता बनियन ट्रीची साईज कशी आहे, खूप मोठी आहे आणि त्याच्या नंबरमध्ये सपोज एकच झाड बनियनचं ट्री, तर त्याचं आता पॉप्युलेशन साईज कशी करणार, त्याची पॉप्युलेशन साईज कशाच्या याच्यानुसार काढणार, पण त्याच्या बायोमासनुसार काढणार. आता बॅक्टेरिया त्यांची साईज किती आहे, खूपच स्मॉल आहे आणि त्यांचे नंबर काउंट करायला खूप अवघड आहे त्याची पॉप्युलेशन साईज. मग त्यांची पॉप्युलेशन साईज कशाच्या फॉर्ममध्ये काढणार आपण, डेन्सिटीच्या फॉर्ममध्ये. बनियन ट्रीच्या असेल तर बायोमासच्या याच्यात, बॅक्टेरिया असेल तर त्यांच्या डेन्सिटीमध्ये.
आता फिशेस, आता एका पॉईंटमध्ये सपोज फिशेस आहे, तर फिशेसची पॉप्युलेशन साईज कशी काढणार आपण, एका ट्रॅपमध्ये किती फिशेस आले, फिशेस पर ट्रॅप, त्याच्यावरून आपण त्या फिशेसची पॉप्युलेशन डेन्सिटी काढणार. आणि एक दुसरा अजून एक इम्पॉर्टंट आहे, मोर इम्पॉर्टंट आहे, की टायगरचे नंबर ऑफ द टायगर इन द नॅशनल पार्क आणि टायगर रिझर्व ते कसे काढणार आपण, की त्यांचे हे कशावर बेसिस राहतं, फेकल पेलेट आणि पग मार्क्स, त्यांचे पग मार्क्स आणि फेकल पेलेट याच्यावरून आपण काय करतो, नंबर ऑफ द टायगर इन द नॅशनल पार्क आणि टायगर रिझर्व्स काढतो. आता आपण काय पाहू, पॉप्युलेशन ग्रोथ पाहू. पॉप्युलेशन ग्रोथ काय, आता हे एक सिम्पल इक्वेशन आहे, हे काय, नंबर ऑफ द इंडिव्हिज्युअल्स आफ्टर द टाईम टी इक्वल टू नंबर ऑफ द इंडिव्हिज्युअल्स इनिशियल नंबर ऑफ द इंडिव्हिज्युअल्स इनिशियली प्लस हे बर्थ रेट प्लस ई मायग्रेशन मायनस डेथ रेट प्लस ई मायग्रेशन. आता पहिल्यांदा पाहू, हे n+1 काय आफ्टर टाईम टी, तर ते ठीक आहे. त्यानंतर बर्थ रेट, हे बीला काय, बर्थ रेटला काय म्हणायचं, नॅटेलिटी, नंबर ऑफ दी बर्थ ड्युरिंग द टाईम टी. त्याच्यानंतर इम मायग्रेशन, इमला असं लक्षात ठेवायचं, इन म्हणजे काय, नंबर ऑफ द इंडिव्हिज्युअल ऑफ द सेम स्पेसिस दॅट हॅज एंटर्ड इन द हॅबिटॅट, एंटर्ड त्याला म्हणायचं B+I. त्यानंतर काय, डी म्हणजे काय, मॉर्टिलिटी, डी म्हणजे डेथला मॉर्टिलिटी ते, आणि ई मायग्रेशन म्हणजे एक्झिट्स, ई म्हणजे एक्झिट्स असं लक्षात ठेवायचं. आणि हे काय केले, हे लेफ्ट द हॅबिटॅट ड्युरिंग द टाईम. त्यामुळे काय, NT+B+I मायनस डेथ प्लस ई मायग्रेशन, हे काय राहिलं म्हणायचं, पॉप्युलेशन ग्रोथ. हा एक सिंपल एक चार्ट आहे NCERTमध्ये दिलेला. हे पॉप्युलेशन डेन्सिटीमध्ये काय, आता ही मॉर्टॅलिटी मायनस आहे, ई मायग्रेशन पण मायनस आहे, आणि नेटॅलिटीला काय प्लस आहे, आणि ई मायग्रेशनला इनला पण काय प्लस आहे. ठीक आहे. तर हे युजली बर्थ रेट आणि हे जे डेथ रेट आहेत, हे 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 जास्त पॉप्युलेशन डेन्सिटीला जास्त अफेक्ट करतात. परंतु काही काही केसेसमध्ये, जसं की एक नवीन कोलोनाइज्ड हॅबिटॅट आहे, कोलोनाइज्ड हॅबिटॅटमध्ये काय होतात, लोक एकदम येत राहतात, त्यामुळं काय, ई मायग्रेशन त्याच्यामध्ये जास्त कॉन्ट्रीब्यूट करतं. असं काही काही जनरली तर बर्थ आणि डेथमध्येच राहतं, परंतु काही काही याच्यामध्ये ई मायग्रेशन पण जास्त कॉन्ट्रीब्यूट करतं. आता आपण काय ग्रोथ मॉडेल्स पाहूया. ग्रोथ मॉडेल्समध्ये काय, दोन प्रकारचे ग्रोथ मॉडेल्स आहे. एक म्हणजे एक्सपोनेन्शियल किंवा जॉमेट्रिक ग्रोथ मॉडेल, आणि दुसरा म्हणजे लॉजिस्टिकला काय म्हणायचं, वर्ल्ड होस्ट पर लॉजिस्टिक ग्रोथ मॉडेल. आता एक्सपोनेन्शियल किंवा जॉमेट्रिक ग्रोथमध्ये पाहू. आता काय, याच्यामध्ये काय असतात, रिसोर्सची अवेलेबिलिटी कशी असते, अनलिमिटेड असते. रिसोर्स कसं असतात, अनलिमिटेड असतात, आणि याच्यामध्ये रिसोर्सची अवेलेबिलिटी कशी असते, लिमिटेड असते. त्याच्यामध्ये रिसोर्सची अवेलेबिलिटी कशी आहे, अनलिमिटेड आहे, त्यामुळे त्यांची ग्रोथ कशी होते, एक्सपोनेन्शियल होते. तर रेट ऑफ दी चेंज ऑफ दी पॉप्युलेशन, आता याचे रेट ऑफ दी चेंज ऑफ दी पॉप्युलेशन कसं काढणार आपण, dN/dt इक्वल टू बर्थ रेट पर कॅपिटा. बी म्हणजे काय, बर्थ रेट पर कॅपिटा बर्थ रेट, आणि डी म्हणजे काय, डेथ रेट पर कॅपिटा डेथ रेट. dN/dt इक्वल टू B-D इंटू नंबर ऑफ दी population, that is the size of the population, that is the population density, आणि दॅट इज द नाऊ द बी आणि डीला काय म्हणायचं, बर्थ बी आणि B-D इक्वल टू काय, आर आहे. आर म्हणजे काय, द इंट्रिसिक रेट ऑफ द नॅचरल इन्क्रीज. तर त्यामुळे dN/dt इक्वल टू काय येईल, RN. dN/dt इक्वल टू काय येईल, RN. तर या ठिकाणी काय, रेट ऑफ चेंज ऑफ द पॉप्युलेशन या ठिकाणी काय हे लक्षात ठेवून डायरेक्ट dN/dt इक्वल टू RN जशाला तसं सुरुवातीला, त्यानंतर इथं K-N/N dN/dt. आता सपोज पटकन लक्षात ठेवायचं, dN/dt RN जशाला तसं ठेवायचं सुरुवातीला, त्यानंतर दुसऱ्यांदा काय करायचं, K-N/N. ओके. त्याच्यामध्ये आता हे काय आहे, के आहे कॅरिंग कॅपॅसिटी. तर कॅरिंग कॅपॅसिटी काय राहतं, कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे जसं सपोज आता जेव्हा रिसोर्सेस हे लिमिटेड असतात, तेव्हा ही पॉप्युलेशनची साईज आहे एका विशिष्ट मर्यादापर्यंतच वाढते, आणि त्यानंतर ही जी पॉप्युलेशनची साईज आहे त्यानंतर त्याच्या मर्यादेच्या पलीकडे जात नाही. ते एका विशिष्ट एकपर्यंत वाढते, आणि त्यानंतर ती स्टेडी होऊन जाते. ती जी स्टेडी होण्याची जी स्टेट आहे त्याला त्या ठिकाणी तेवढी कॅपॅसिटी त्याला म्हणायचं कॅरिंग कॅपॅसिटी.
तर कॅरिंग कॅपॅसिटीची व्याख्या काय केची, इट रेफर्स टू द मॅक्झिमम नंबर ऑफ द इंडिव्हिज्युअल्स विच कॅन बी सपोर्टेड बाय द रिसोर्सेस ऑफ द गिवन हॅबिटॅट बियॉन्ड विच इट फर्दर ग्रोथ इज नॉट पॉसिबल. त्यानंतर काय, त्यानंतर आता आपण ते 2 ग्राफ पाहूया त्याच्यामध्ये. तर सगळ्यात पहिला ग्राफ कोणता आहे, एक्सपोनेन्शियल ग्राफ, आणि दुसरा लॉजिस्टिक ग्राफमध्ये. तर एक्सपोनेन्शियल ग्राफ कसा आहे, हा सरळ असं वाढत चालला आहे. या एक्सपोनेन्शियल ग्राफ याला काय म्हणायचं, जे शेप्ड, याचा शेप कोणता आहे, जे शेप आहे. तर हा पहिला, आता हे जे आहे सुरुवातीचं, ह्याला काय म्हणायचं, लॅग फेज. 2 फेज असतात त्यामध्ये. एक्सपोनेन्शियलमध्ये एक पहिला असते लॅग फेज, दुसरी असते एक्सपोनेन्शियल फेज. आणि आता या ठिकाणी काय लॉजिस्टिकमध्ये काय आहे की असा सिग्मॉइड शेप, यस शेप्ड आहे, यस शेप्ड ग्राफ मिळतो आपल्याला. आता पहिली फेज आहे जी लॅग फेज आहे, दुसरी एक्सपोनेन्शियल फेज आहे, तिसरी डिसेलरेशन फेज आहे, आणि चौथी स्टेशनरी फेज आहे, स्टेडी फेज आहे. आणि ही जी स्टेडी फेजच्या खाली ही आहे, जी आहे स्टेडी फेज, या इथं काय असते, कॅरिंग कॅपॅसिटी. ओके. त्याच्यानंतर जे एक्सपोनेन्शियल जे ग्रोथ मॉडेल आहे, त्याचे इंटिग्रल फॉर्म ऑफ द इक्वेशन काय असतं, एन टी इक्वल टू एन नॉट ई आर टी, एन टी इक्वल टू एन नॉट टू दी पॉवर एन नॉट ई टू दी पॉवर आर टी. हे त्याचं इंटिग्रल फॉर्म ऑफ द इक्वेशन. आर इज द इंट्रिन्सिक रेट ऑफ द नॅचरल इन्क्रीज. आता पुन्हा एकदा पाहूया, ते एक्सपोनेन्शियल आणि लॉजिस्टिकमध्ये काय होतं. तर एक्सपोनेन्शियलमध्ये आपण पाहिलं जे शेप होता, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला होतं लॅग फेज, आणि दुसरी फेज होती फेज ऑफ द ॲक्सेलरेशन. ह्याच्यामध्ये काय होते, लॉजिस्टिकमध्ये लॅग फेज होती, दुसरी ॲक्सेलरेशन फेज, आणि तिसरी असिम्प्टोमेट. ही असिम्प्टोमेट फेज एक लक्षात ठेवायची. असिम्प्टोमेट म्हणजे काय, स्टेडी फेज. त्याच्या असिम्प्टोमेट फेज म्हणजे काय, स्टेडी फेज. त्याच्यानंतर काय, पॉप्युलेशन डेन्सिटी ग्रो बियॉन्ड द कॅरिंग कॅपॅसिटी, कॅरिंग कॅपॅसिटीच्या पण पलीकडे जाते, त्यामुळे ते एक्सपोनेन्शियल फेज आहे. आणि पॉप्युलेशन डेन्सिटी रिचेस द कॅरिंग कॅपॅसिटी के ड्युरिंग द असिम्प्टोमेट, म्हणजे स्टेडी फेजमध्ये तिथपर्यंतच पोहोचते, त्याच्यावर काही जात नाही. हे लॉजिस्टिकला एक म्हणायचं वर्लुएस्ट पर लॉजिस्टिक ग्रोथ म्हणायचं. आता हे जी एक्सपोनेन्शियल आहे हे रिअलमध्ये नसतं, हे काय लेस रिअलिस्टिक आहे, हे रिअलमध्ये जास्त होत नाही. आणि जे लॉजिस्टिक आहे हे काय मोर रिअल आहे, मोर रिअलिस्टिक आहे. आता हे नो पॉप्युलेशन ऑफ द एनी स्पेसिस इन द नेचर हॅज इट्स डिस्पोजल. आता हे जे नेचरमध्ये हे जे एक्सपोनेन्शियली जी ग्रोथ आहे ही काही जास्त प्रमाणात नाही होत हे. आणि ही जी आहे ही मात्र कॉमन, नॅचरल पॉप्युलेशन फॉलो द, जे नॅचरल पॉप्युलेशन आहे ते काय करतं, लॉजिस्टिक ग्रोथला फॉलो करतं. आता एक्सपोनेन्शियलचं एक्झाम्पल काय, पॅरामिशियम अंडरगोईंग द बायनरी फिशन. पण जर फूड आणि त्यातलं स्पेस जर अनलिमिटेड असेल तर. आणि येथे या ठिकाणी लॉजिस्टिकमध्ये काय, लॉजिस्टिकमध्ये ह्युमन पॉप्युलेशन इन द इंडिया फॉर द लास्ट 100 इयरमध्ये. त्या एक्सपोनेन्शियलमध्ये आपण इंटिग्रल एक इक्वेशन पाहिलं होतं बरोबर, एन टी इक्वल टू एन नॉट ई टू दी पॉवर आर टी. त्याच्यामध्ये आता एन टी इक्वल टू पॉप्युलेशन डेन्सिटी आफ्टर द टाइम टी, एन नॉट इज द इनिशियल पॉप्युलेशन डेन्सिटी, आर इज द इंट्रिन्सिक रेट ऑफ द इंट्रिन्सिक रेट ऑफ द नॅचरल इन्क्रीज. त्याच्यामध्ये आरची व्हॅल्यू मात्र फरक पडत राहते. आरची व्हॅल्यू नॉर्वे रॅटसाठी किती असते, 15. तर ही कशी लक्षात ठेवणार, नॉर्वेचा नॉर्वेमध्ये काय यनचा नंबर ABCDनुसार आपण अल्फाबेटिकली यनचा नंबर काय राहतो, 14. तर त्या याच्यामध्ये एक प्लस करायचं, त्यामध्ये काय नॉर्वेचा यन तर 0.015. तर फ्लोअर बीटलमध्ये काय यफचा 6 आहे आणि बीचा 2 आहे, तर 6 2 12 0.12. त्यानंतर काय ह्युमन पॉप्युलेशन हे लक्षात ठेवायचं, इन द इंडिया 1981 0.0205, 0.205 इज द बेस ऑफ द नॅचरल लोगॅरिथम. आणि त्याची व्हॅल्यू काय 2.71, त्याची व्हॅल्यू काय 2.71. त्याच्यानंतर डार्विननं असं ऑब्झर्व केलं होतं की जर का रिसोर्सेस हे अनलिमिटेड असतील तर काय होतं की जी स्पेसिस आहे त्याचं ग्रोईंग पोटेन्शियल कसं असतं, इनॉर्मस. ती स्पेसिस इनॉर्मसली ग्रो होत जाते. आता लाईफ हिस्ट्री व्हेरिएशन पाहू. लाईफ हिस्ट्री व्हेरिएशनमध्ये काय दिलेलं आहे ते. आता ह्याच्यामध्ये हे काय सांगतं की इव्हॉल्युशनच्या वेळेस जे पॉप्युलेशन आहे ते त्यांचं मॅक्झिमम फिटनेस मिळवण्याचा प्रयत्न करतं, टेन टू द मॅक्झिमम देअर रिप्रोडक्टिव्ह फिटनेस त्याच्या हॅबिटॅटमध्ये. आणि हे जे रिप्रोडक्टिव्ह फिटनेस त्याला म्हणायचं डार्विनियन फिटनेस. त्यालाच काय म्हणायचं, त्याची व्हॅल्यू कशी, हाय आर व्हॅल्यू डार्विनियन फिटनेस आणि मॅक्झिमम रिप्रोडक्टिव्ह फिटनेस.
आता याच्यामध्ये काय आहे, दोन प्रकारे तर त्याच्यामध्ये काही रिप्रोडक्शन स्ट्रॅटेजी त्याच्या इन्व्हायरमेंटनुसार याच्यामध्ये दिलेली आता. तर ऑर्गॅनिझम ब्रीडिंग ओनली वन्स इन देअर लाईफ. तर आता एकदाच ब्रीड करणारे कोण आहेत, पॅसिफिक सलमान फिश आणि बांबूला आपल्याला माहिती आहे एकदाच फुलं येतात. पॅसिफिक सलमान फिश हे मात्र लक्षात ठेवायचं, पॅसिफिक सलमान फिश ब्रीड ओनली वन्स इन देअर लाईफ. त्यांचं ऑर्गॅनिझम ब्रीडिंग इन द मेनी टाईम्स, अनेक वेळा ब्रीड करतात पण त्यांच्या लाईफमध्ये. तर ते कोण आहे, बर्ड्स आणि मॅमल्स. त्यानंतर हे बघत त्याच्यानंतर ऑर्गॅनिझम प्रोड्युसिंग द स्मॉल नंबर ऑफ दी लार्ज साईज, मोठ्या साईजचे पण छोट्या नंबरचे तर कोण असतात, ते बर्ड्स आणि मॅमल्सच असतात. त्यानंतर ऑर्गॅनिझम प्रोड्युसिंग द लार्ज नंबर ऑफ द स्मॉल साईज ऑर्गॅनिझम, छोट्या साईजचे अनेक नसतात, अनेक असणारे त्यांचे एक्झाम्पल काय, ऑयस्टर आणि पेलॅजिक फिशेस. आणि आता पुन्हा एकदा पाहू, एकदाच ब्रीड करणारे पॅसिफिक सलमान फिश आणि बांबू. त्याच्यानंतर अनेक वेळा ब्रीड करणारे बर्ड्स आणि मॅमल्स. त्यानंतर लार्ज नंबर ऑफ दी स्मॉल साईज ऑफस्प्रिंग असणारे ऑयस्टर आणि पेलॅजिक फिशेस. स्मॉल नंबर ऑफ दी लार्ज साईज ऑफस्प्रिंग बर्ड्स आणि मॅमल्स.